हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपल्या सगळ्यांचं स्वागत करते। मित्रांनो, मला वाटतं तुम्हाला हा फ्रॉक खूपच आवडला असेल। डिझायनर स्वरूपाचा फ्रॉक आहे हा, आणि हा फ्रॉक कसा करायचा आहे हे आपण आता या भागात शिकणार आहे। या फ्रॉकसाठी हे मूळ डिझाईन जे आहे फ्रॉकचं ते एक टर्किश व्हिडिओ आहे, टर्किश भाषेत, आणि ते आपल्याला त्याची लिंक मी खाली शेअर करते आहे। तर आपण हा फ्रॉक कसा करायचा हे बघू। हा फ्रॉक एक 1.5 ते 2 वर्षाच्या मुलीला होणार आहे सुंदरसा। आणि जर तुम्हाला आणखीन थोडा मोठा करायचा असेल तर तुम्ही जास्त टाके घालून तो करू शकता। जसा हा फ्रॉक आपण बॅक साइडनी सुरू करणार आहे करणं, तर इथे मी 80 टाके घातले होते। तर जर तुम्हाला 2.5 ते 3 वर्षाच्या मुलीसाठी करायचा असेल तर तुम्ही 90 टाक्यांनी सुरुवात करू शकता, किंवा टॉप म्हणून करायचा असेल 5-6 वर्षाच्या मुलीला तर तुम्ही छान 100 किंवा 110 टाक्यापासून सुद्धा सुरू करू शकता। आणि हा फ्रॉक आपण बॅक साइड झाल्यानंतर ही समोरची म्हणजे उजवा खांदा आपण पहिल्यांदा वाढवत आलेला आहे आणि हा भाग करून घेतलाय। नंतर डाव्या खांद्याचा भाग वाढवत आणून असा केला, शेवटी त्याला फ्रिल केलेली आहे। कुठेही या फ्रॉकला शिवण नाही आहे एक्सेप्ट म्हणजे फक्त हे 4 टाके आपण शेवटी इथे 2 टाके शिवून असे बंद केलेले आहे। आपल्याला यासाठी ही लोकर माझी अतिशय पातळ आहे आणि त्यामुळे मला फक्त 100 ग्रॅम लोकर लागली आहे। पण तुमची जर थोडी याहून स्टिफ असेल किंवा जाड असेल, थिक असेल, तर तुम्हाला ती 120 ग्रॅम पर्यंत लोकर आणून ठेवा। नंतर आपल्याला हे सुंदरसे 4 बटणं लागतात, बस बाकी काही नाही। लोकरीनुसार आपल्याला निटिंग नीडल्स घ्यायचे आहेत। जसं मी इथे 10 नंबरची सुई घेतली होती, तर तुमची जर थोडी जाड लोकर असेल तर तुम्ही 9 नंबरची सुई घेऊ शकता। तुम्ही जर थोडी जाड लोकर वापरली तर तुमचा फ्रॉकचा साईज याहून थोडा जास्त मोठा होऊ शकतो। आता या फ्रॉकचा साईज जो आहे तो पर्टिक्युलरली कसा आहे, तर उंची त्याची 40 सेंटीमीटर झालेली आहे। पाहू शकता तुम्ही इथे साधारण 39-40च आहे, आणि रुंदी जी आहे त्याची ती साधारण 30 ते 32 झालेली आहे। हे 30 सेंटीमीटर आहे। तर असा सुंदरसा फ्रॉक आपल्याला आपल्या मुलीसाठी करायला नक्कीच आवडेल। आपण बघूया आता हा फ्रॉक कसा करायचा ते। मूळ टर्किश जे पॅटर्न आहे टर्किश, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक मी शेअर करते। बाकी यात कुठलंही वेगळं टाके वगैरे लागणार नाही आहे, साधे उलटे आणि बस, याशिवाय काही नाही। 2चा 1 करणं वगैरे एवढे सोपे प्रकार आहे। तर तुम्हाला हा अगदी सोपा फ्रॉक नक्की करता येईल आणि खूप सुंदर आहे डिझायनर, तर सगळेजण तुमचं नक्की कौतुक करतील। आपण आता ह्या फ्रॉकला सुरुवात करू। आवडला तर मला नक्की कळवा मात्र। तर मित्रांनो, तो सुंदर जो आपण फ्रॉक पाहिला ना डिझायनर टाईपचा, त्याची सुरुवात आपण पाठीमागून करणार आहे। तर त्यासाठी आपण ही लोकर घेतलेली आहे, वर्धमानची 4 प्लाय बेबी स्पेशल आहे। याला प्राइम रोज असं नाव आहे त्याचं, आणि या लोकरीसाठी आपण सुटेबल म्हणून 10 नंबरची सुई घेतलेली आहे। तर 10 नंबरची ही निटिंग यार्न आणि ही वर्धमानची लोकर। आता सुरुवातीला आपण मागच्या बाजूसाठी 80 टाके घालणार आहे, आणि 80 टाके आपल्याला घालायचे डबल थ्रेड लॉंग टेल कास्ट ऑननी। मग डबल थ्रेड लॉंग टेल कास्ट ऑन याचा आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तरी तुम्ही इथे मी पुन्हा दाखवते तुम्हाला। तर आपण काय करायचं, 80 टाक्यांना साधारण जेवढी लोकर लागेल तेवढी आपण दुप्पट करून इथे गाठ बांधून घेतली। नंतर हा डबल थ्रेड यार्न जो आहे हा डाव्या बाजूला ठेवायचा आणि वर्किंग यार्न उजव्या बाजूला ठेवायचा। आपल्या सुई आपण या 2 डबल थ्रेड मध्ये घातली। नंतर डबल थ्रेडची ही आपण बोटावर अशी अडी घेतली आणि बोट ट्विस्ट केलं, सुई त्यात घातली आणि लूपमध्ये, आणि हा जो वर्किंग यार्न आहे याने सुईवर दोऱ्याचा वेढा घेतला आणि लूप परत सुईमधून बाहेर काढलं। हा झाला दुसरा टाका। पुन्हा लक्ष द्या, बोटावर अडी घेतली, डबल थ्रेडची ट्विस्ट केली, जे लूप तयार झालं त्यात सुई घातली, नंतर वर्किंग यार्नचा वेढा दिला सुईवर आणि हे लूप सुईमधून बाहेर काढलं असं। नंतर वर्किंग यार्न आणि डबल थ्रेड दोन्ही पण ओढून घेतले। पुन्हा एकदा पहा, डबल थ्रेडचा बोटावर असा वेढा घेतला, बोट ट्विस्ट केलं म्हणजे हा लूप तयार झाला, लूपमध्ये सुई घातली, वर्किंग यार्नचा वेढा दिला सुईवर अशा प्रकारे, आणि लूपमधून सुई बाहेर काढली। नंतर ही डबल थ्रेड आणि वर्किंग यार्न दोन्ही ओढून घेतलं। तर असे हे आपले 4 टाके झाले। तर असे तुम्हाला 40 टाके घालून घ्यायचे आहे। मागच्या बाजूसाठी 40 टाके असे घालून घेणार आहे आपण, आणि पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते। मग 40 टाके घालून घ्या तुम्ही, आणि खूप घट्ट घालायचे नाही, नाहीतर मग ते आक्रसल्यासारखं होतं। तर हलक्या हाताने 40 टाके आपण घालून घेऊ।
तर मित्रांनो, हे माझे 40 टाके आता घालून झालेले आहेत डबल थ्रेड लॉंग टेल कास्ट ऑननी. आणि ही तुमची राईट साइड आहे, जिथे हे असे खालची बाजू अशी दिसते ती. आणि ही जी आहे ही आता आपल्याला करायची सुई ती रॉंग साइड आहे. तर रॉंग साइडची पहिली सुई जी आपल्याला करायची आहे ती कशी करायची आहे पहा. तर या 80 टाके आहेत त्यापैकी आपण पहिले 10 टाके साधे विणणार आहे. पहिला टाका आपण नेहमी उचलून घेणार आहे, म्हणजे तो शेवटी शिवायला सोपा जातो आपल्याला, किंवा दिसायलाही छान दिसतो, म्हणून पहिला टाका उचलून घ्या. आणि 10 टाके साधे, म्हणजे त्यापैकी आता आपल्याला 9 साधे करायचे आहेत. 2 3 4 5 6 7 8 आणि 9. तर हे 10 टाके झाले पहिले साधे. पहिला उचलून घेतला आपण, आणि मग 4 आणि 4 8 आणि 9 झाले. एक आणखीन विणून 10 झाले. आता पुढचे 50 टाके आपल्याला उलटे विणायचे आहे. उलटे आहे म्हणून दोरा पुढे घेतला. 1 2 3 आणि मग शेवटचे 20 साधे विणा आणि ही सुई पूर्ण करा. मी पण पूर्ण करून घेते मग सांगते तुम्हाला. तर माझे हे 50 टाके उलटे करून झाले आहेत मित्रांनो. आणि आता शेवटचे 20 आपल्याला साधे करायचे आहेत. तर पुन्हा दोरा मी मागे घेतला आणि शेवटचे 20 टाके उरलेले आहेत. हे पहा, तुम्ही मोजू शकता. 3 आणि 3 6 आणि 3 9 12 15 आणि 5 20. तर हे टाके साधे करायचे आहेत तुम्हाला. साधे विणू आपण याला. म्हणजे पहिली ओळ किंवा रो 1 कसा केला आपण, तर 10 साधे 50 उलटे आणि शेवटचे 20 साधे. तर अशा प्रकारे पहिला रो केला आपण. आणि आता दुसरा रो आपल्याला पूर्ण साधा करायचा आहे, जो की राईट साइड आहे. राईट साइडला प्रत्येक वेळेस पूर्ण ओळ साधी आणि रॉंग साइडला प्रत्येक वेळेस पूर्ण ओळ कशी करायची आहे, तर 10 साधे 50 उलटे आणि 20 साधे. तर असे 2 ओळी या R1 आणि R2, रो 1 रो 2 या आपल्याला पूर्ण रिपीट करायच्या आहे. किती वेळपर्यंत रिपीट करायच्या, तर आपला आर्म होल येईस्तोवर, म्हणजे साधारण 25 सेंटीमीटर होईस्तोवर आपल्याला हे पुन्हा पुन्हा या 2 ओळी करायच्या आहेत. तर हे माझे आता 20 टाके पूर्ण होत आलेले आहेत. साधे जे करायचे होते आपल्याला ते. आणि हा 20. आता ही रो 1 पूर्ण झाली. रो 1 म्हणजे उलट साईडला आली होती आणि ती कशी केली आपण, तर पहिले 10 साधे 50 उलटे आणि शेवटचे 10 पुन्हा साधे. आता ही रो 2 आहे, म्हणजे दुसरी ओळ. तर दुसरी ओळ कशी करणार आहे आपण, तर सगळे टाके साधे. पहिला टाका नेहमीप्रमाणे उचलून घ्यायचा फक्त, आणि पुढचे आता सगळे कसे विणायचे आहेत तुम्हाला, साधे. दोरा मागेच आहे आपला आणि आपण हे सगळे टाके साधे विणू. तर पहिली ओळ रो 1 10 साधे 50 उलटे 20 साधे. आणि रो 2 दुसरी ओळ कशी, तर सगळे टाके साधे. तर ह्या रो 1 आणि रो 2 तुम्ही 25 सेंटीमीटर होईपर्यंत असंच रिपीट करायचं आहे. म्हणजे आपला बॅक साइड किंवा पाठीमागची जी बाजू आहे त्याचा बराचसा भाग होईल. तर एवढं पूर्ण करून घ्या मित्रांनो. नंतर पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. मित्रांनो, तर आपले हे 25 सेंटीमीटर आता पूर्ण झालेलं आहे उंचीला. आता आपल्याला पुढचं करायचं आहे. तर पुढचं काय करणार आपण, तर या पहिल्या पुढच्या सुईला 20 पैकी 14 टाके आपल्याला बंद करायचे आहे. तर टाके कसे बंद करायचे तुम्हाला माहित आहे, तर त्याप्रमाणे 14 टाके आपण बंद करू. दोन साधे विणले आणि हात त्याच्यावरनं काढून टाकला. एक बंद झाला. 2 3 4 तर 13 झालेत मित्रांनो माझे. आणि हा 14 टाके बंद केले आपण हे 20 पैकी. म्हणजे आपल्या आता हे फक्त 6 टाके उरले असणार आहे. पहा, हे 3 आणि 2 5 आणि 1 6. तर आता हे 6 टाके आपल्याला साधे विणायचे. 2 3 4 5 आणि 6. मधले जे आहेत ते सगळे आपल्याला उलटे विणायचे आहेत. दोरा पुढे घेतला आपल्या, सरळ सुई ही, म्हणजे सगळे साधे विणायचे आहेत. तर आता हे मधले सगळे 50 साधे विणू आणि शेवटी पुढच्या सुईच्या वेळेस शेवटचे 10 साधे आहेत.
मी हे मार्कर टाकून घेतले आहेत आणि पुढच्या सुईच्या वेळेस आपल्याला इकडनं 4 टाके बंद करायचे आहेत. तर एवढी पूर्ण सुई करून घेते आणि मग पुढचे दाखवते. मित्रांनो, तर आपले हे काय केलं आपण 25 सेंटीमीटर झाल्यानंतर सरळ बाजूला राईट साईडला हे 20 जे साधे होते पहिले त्यापैकी 14 टाके आपण बंद केले, 6 साधे विणले पुढचे. नंतर हे मधले 50 जे होते ते पूर्ण उलटे विणले, शेवटचे 10 साधे विणले. आता ही रॉंग साइड आहे म्हणजे उलट बाजू. तर यात आता या 10 जे पहिले साधे आहेत त्यापैकी 4 टाके आपण बंद करणार आहे. ते 4 टाके आपण बंद करून घेऊ म्हणजे याही बाजूला 6 साधे उरतील. तर हे दोन्ही 6 साधे जे आहेत ते आपण दरवेळेस साधे विणत जाणार आहे. तर हे 4 टाके बंद केले, 1 2 3 आणि 4. हे 4 टाके बंद केले म्हणजे आता याही बाजूला किती टाके राहिले आहेत? फक्त साधे 6. तर हे 6 साधे, मधले 50 रॉंग साइडला उलटे आणि राईट साइडला सगळे हे 6 टाके राहिले आहेत फक्त आता. आणि आता ही रॉंग साइड असल्यामुळे इथे मधले 50 टाके आपल्याला कसे विणायचे आहेत? उलटे. तर हे 50 आता मी उलटे विणेन इथे, शेवटचे 6 पुन्हा साधे. आता लक्षात घ्या मित्रांनो, पुढे आपल्याला हे सुई रिपीट करायची आहे. पहिले 6 आणि शेवटचे 6 रॉंग साइडला साधे, मधले सगळे उलटे. आणि जेव्हा राईट साइड असेल तेव्हा पूर्ण सगळे टाके आपल्याला साधे विणायचे. एकूण टाके किती आहेत आता? मधले 50 आणि हे 12, 6 दोन्हीकडचे म्हणजे 62 टाके आहेत. ते आपल्याला राईट साइडला सगळे साधे विणायचे. रॉंग साइडच्या वेळेस हे 6 साधे, मधले 50 उलटे. आणि अशी आपल्याला उंची किती करायची आहे? तर आर्म होलची म्हणजे बाहीसाठी जेवढी उंची लागते तेवढी करायची आहे. तर साधारण आपण 5 इंच म्हणजे 4.5 ते 5 इंच करू. 4.5 इंच झालं की आपण बघू साधारण. तर 4.5 इंच हे पूर्ण करून घ्या आणि नंतर 3 सुया पूर्ण साध्या विणायच्या, 6 सुया पूर्णपणे साध्या विणायच्या आहेत आपल्याला. तेवढं करून घेऊ आणि मग पुढे काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, हे माझं बाहीचं 13 सेंटीमीटर करून झालेलं आहे पूर्ण. त्यात आपण शेवटी ह्या 6 सुया पूर्ण साध्या केलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या बाहीच्या ही बॅक साइड जी आहे ही पूर्ण झालेली आहे आणि हा समोरचा भाग आता सुरू करायचा आहे. त्यासाठी आपण काय करणार आहे पहिले, तर हे आता 62 टाके आहेत त्यापैकी 20 टाके विणून वेगळ्या सुईवर आपण काढून ठेवणार आहे. मधले 22 बंद करणार आहे आणि शेवटचे 20 परत दुसऱ्या सुईवर घेऊन विणणार आहे. आपल्याला दोन्ही शोल्डरवर 20-20 टाके ठेवायचे आहेत. तर आपण आता हे 20 टाके पहिले या सुईवर विणून घेऊ. 1 2 3 4 5 6 15 16 17 18 19 आणि 20. हे 20 टाके आपण वेगळ्या सुईवर काढून ठेवले. आता 9 12 15 5 20. आता आपल्याला पुढचे 22 टाके बंद करायचे आहे. तर बंद कसे करायचे तुम्हाला माहित आहे. तर आपण हे टाके आता बंद करू आणि हे सुईवर काढण्याऐवजी तुम्ही दोऱ्यावर जरी काढून ठेवले असते तरी चाललं असतं. 2 विणले मी आणि हा पहिला टाका बंद केला. पुन्हा पुढचा विणला आणि हा टाका काढून टाकला. 2 बंद झाले. असे आपल्याला 22 टाके बंद करायचे. तर मी आता हे 22 टाके बंद करून घेते आणि शेवटचे 20 जसे साधी सुई आहे ही सरळ बाजू असल्यामुळे तर पूर्ण शेवटचे 20 साधे विणायचे आहेत आपल्याला. तर मित्रांनो, हे माझे 22 टाके बंद करून झालेले आहेत. आता हे शेवटचे 20 परत जसे आहेत विणीचे तसे विणायचे. मग ही सरळ बाजू असल्यामुळे सगळे साधेच करायचे आहेत आपल्याला. तर हे टाके 20 साधे विणून घेऊ आपण.
म्हणजे काय केलं आपण या सुईमध्ये पहिले 20 टाके विणून सुईवर काढून ठेवले, दुसऱ्या मधले 22 बंद केले आणि शेवटचे 20 पुन्हा साधे विणले. आता ही उलटी सुई आहे, रॉंग साइड. आता इथे काय करायचंय तुम्हाला, पहिले 6 साधे विणायचे नेहमीसारखे, जे काठ सुरू आहे आपला तो, तर ते 6 मी साधे विणते. आता आपण फक्त हे 20च टाके विणत जाणार आहे. 6 साधे विणले, नंतर मधले 7 उलटे विणायचे आहेत आपल्याला. ही दुसरी बाजू असल्यामुळे 1 2 3 4 5 6 आणि 7 उलटे विणले. आता शेवटचे 6 राहिले तर ते 6 परत आपल्याला साधे विणायचे. 1 2 7 साधे विणायचे. 7 7 आणि 6 असे 3 भाग केले आपण 20 टाक्यांचे. 6 आणि 7. पहा मित्रांनो, उलट बाजूला आपण काय केलं, या 20 टाक्यापैकी 6 साधे विणले, 7 उलटे आणि पुढचे 7 परत साधे. आता ही सरळ बाजू आहे. सरळ बाजूला आपण आता परत हे फक्त 20च टाके विणणार आहे. सरळ बाजूला पूर्ण सुई साधी विणायची आहे. तर पूर्ण सुई साधी विणू आपण परत. आणि उलट बाजूला परत तसंच की 6 साधे, 7 उलटे आणि 7 शेवटचे पुन्हा साधे. तर अशा या 2 सुया आपल्याला रिपीट करायच्या आहे. कितीपर्यंत रिपीट करू आपण या सुया? 1 मिनिट पहा तुम्ही, ही सुई पूर्ण करून घेते मी. आता फक्त आपण हे 20 टाके विणत जाणार आहे. आणि 20 टाके कसे, तर राईट साइड जी आहे सरळ बाजू त्याला पूर्ण सुई साधी विणायची आहे. म्हणजे 20 टाके साधे विणायचे आहेत. जसे मी आत्ता विणले आहेत, हे 20 टाके मी साधे विणले राईट साइडला. आणि जेव्हा रॉंग साइड येईल, उलटी बाजू, ही उलटी बाजू आहे आपल्या स्वेटरची, तर तेव्हा आपण काय करायचं आहे, तर 6 टाके साधे विणायचे, 7 उलटे आणि शेवटचे 7 पुन्हा साधे. तर आपली अशी स्टिच येणार आहे, आजूबाजू गार्टर स्टिच आणि मध्ये स्टॉकिनेटी स्टिच. तर ही विण आपल्याला वाढवत जायची आहे. कुठपर्यंत करत जायचं आहे हे सगळं, की असं फोल्ड करून ही पूर्ण बाहीची लांबी जी आहे तेवढी आपल्याला परत दुसरी बाजू करायची आहे बाहीची. म्हणजे ही बाहीची एक पाठीमागची बाजू झाली आणि समोरची बाजू आपल्याला आता हे 20 टाक्यांची विण वाढवून करायची आहे. परत एकदा लक्षात घ्या, सरळ बाजू असेल तेव्हा पूर्ण 20 टाके सरळ विणायचे. उलट बाजू असेल तेव्हा 6 साधे, 7 उलटे, 7 साधे परत. आणि अशी आपल्याला उंची कुठपर्यंत व्हायला हवी आहे, तर आपल्याला ही बाहीची लांबी जेवढी आहे बगल तिथपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. तर एवढं करून घ्या, नंतर मी पुढचं कसं करायचं सांगते. तर मित्रांनो, माझं हे बाहीपर्यंतचं पूर्ण झालं आहे समोरचा भाग करून. आता आपल्याला इथे डिझाईन घालायला सुरुवात करायची आहे. तर डिझाईन घालताना काय करायचं आहे, की बॉर्डर ज्या आहेत त्या जशाच्या तशाच ठेवायच्या आहेत. तर आपली ही पहिली बॉर्डर किती टाक्यांची आहे, 7 टाक्यांची आहे. तर त्या 7 टाके आपण तसेच साधे करून घेऊ. 1 2 3 4 5 6 आणि 7. आता हे जे पुढचे 7 आहेत स्टॉकिनेटी स्टिच मधले, तर यातले आपण 3 सोडून हा जो मधला टाका उरतोय ना, तर या मधल्या टाक्याच्या अवतीभोवती जाळी करायची आहे. म्हणून आपण 3 टाके साधे विणून घेऊ. 1 2 आणि 3. आणि जाळी करायची आहे म्हणून दोरा पुढे घेतला, 1 साधा विणला, पुन्हा दोरा पुढे घेतला आणि हे उरलेले 3 साधे विणले. आता यामुळे काय झालं, आपले जे मधले 7 टाके होते त्याचे आता 9 झाले आहेत 2दा दोरा पुढे घेतल्यामुळे. आणि शेवटचे जे आहेत ते 6 टाके पुन्हा काठाचे जे आहेत ते 6 साधे विणायचे, गार्टर स्टिचचे जे आहेत ते. त्यामुळे हे आपण साधे विणले 6. म्हणजे पहिल्या सुईत आपण डिझाईन घालायला सुरुवात केली. आता तर काय केलं डिझाईन घालताना, तर बॉर्डरचे 7 साधे विणले, मधले जे गार्टर स्टिचचे 7 होते त्यापैकी 3 साधे विणले, आत दोरा घेऊन 1 साधा, पुन्हा आत दोरा घेऊन 1 साधा, म्हणजे 2 जाळी पडेल तिथे. आणि बाकीचे सगळे काठाचे पुन्हा साधे विणले. आता इथे दुसरी सुई आपल्याला करायची आहे, ती कशी करायची, 10 काठाचे पुन्हा साधे करायचे. तर हे काठाचे आपण इथे आता एक आणखीन काम आहे आपल्याला, की आपल्याला हा बाही पूर्ण झालेली आहे, म्हणजे आपल्याला इथे 4 टाके वाढवावे लागतील. जसे हे इकडे 4 कमी केले आहेत ना आपले, तसे 4 टाके इथे वाढवावे लागतील. तर टाके कसे वाढवायचे, 4 टाके वाढवायचे मित्रांनो. 1
2 वाढवायचे कसे तुम्हाला माहिती आहे. दोऱ्यावर बोटावर अडी घेतली आणि ट्विस्ट केलं बोट म्हणजे लूप तयार झालं. सुई त्यात घातली आणि ओढून घेतलं म्हणजे 3 टाके झाले. पुन्हा दोऱ्यावर वेढा घेतला, ट्विस्ट केला आणि हे सुईमध्ये घालून लूप आपण दोरा ओढून घेतला. तर असे 4 टाके झाले. तर हे 4 वाढवलेले टाके आणि 6 बॉर्डरचे असे आपण 10 टाके विणून घेऊ. ते 1 2 थोडे सैल घालताना थोडे टाके सैल घालायचे, कारण हे घातलेले टाके विणायला जरा अवघड जातं. 2 3 आणि हे 4. इकडनं थोडा सैल करून घ्यायचा टाका. जे वाढवलेले टाके असतात हे सहसा विणायला कठीण जातात थोडे, तर तुम्ही थोडं काळजीपूर्वक विणायचं याला. हा 4 हे वाढवलेले 4 टाके विणले आपण. नंतर आपले बॉर्डरचे जे आहेत 6 ते 1 2 आता अशाने ही 10ची बॉर्डर झाली, 10 टाक्यांची. 3 4 5 6 असे आता 10 टाक्यांची बॉर्डर झाली ही. आता मधले सगळे टाके उलटे विणायचे आपल्याला. तर मध्ये आता टाके किती आहेत? 9. तर 9 टाके उलटे विणून 3 4 5 6 7 8 आणि 9 आणि शेवटी पुन्हा काठाचे आहेत तर ते काठाचे 7 साधे. 1 2 3 4 5 6 आणि 7. काय केलं आपण? उलट्या बाजूनी 4 वाढवलेले टाके होते ते 6 बॉर्डरचे असे 10 साधे केले. मधले जेवढे होते ते सगळे उलटे केले आणि परत बॉर्डरचे साधे केले. मधले किती होते? इथे 9. आता परत साध्या सुईच्या वेळेस आपल्याला टाके वाढवून जाळी बनवायची आहे, म्हणून पुन्हा आपण काय करणार? 10 साधे विणणार. 1 2 3 4 5 6 हे बॉर्डरचे 7 7. हे नंतर 3 स्टॉकेनेटी स्टिच मधले सरळ बाजू असल्यामुळे साधेच विणायचे आहेत. आणि इथे आपण आता जाळी करणार, म्हणून दोरा पुढे घेतला आणि 1 टाका साधा विणला. मग 3 विणायचे आहेत साधे. तर हा दुसरा आणि हा तिसरा. दोरा पुढे घेऊन 3 साधे विणले. पुन्हा दोरा पुढे घेऊन 3 साधे. 1 2 आणि 3. आणि जे बॉर्डरचे होते शेवटचे 10 ते पुन्हा साधे, त्यामुळे हे 13 साधे झाले शेवटी. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तर ही 10 टाक्यांची आता आपली बॉर्डर झाली नवीन. म्हणजे पूर्वी जी 6 टाक्यांची होती ती आपण 4 टाके वाढवल्यामुळे 10 टाक्यांची झाली. आणि इथे जाळी पण तयार झाली पहा. आता प्रत्येक वेळेस या मधल्या टाक्याच्या अवतीभोवती आपण जाळी विणत चाललोय. आता मागची सुई कशी करायची? पूर्ण परत बॉर्डरचे साधे विणायचे, मधले सगळे उलटे आणि शेवटी परत बॉर्डर आहे ते साधे. तर आपण हे बॉर्डरचे 10 टाके साधे विणू. 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. हे 10 टाके साधे विणले, मधले सगळे उलटे विणायचे. तर मध्ये किती असतील आता? 11 टाके असतील, कारण 2-2 वाढत चालले आहेत. 7 होते, मग 9 झाले, आता 11 होतील. 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. मधले 11 आले उलटे आणि परत शेवटी बॉर्डर आहे, तर बॉर्डरचे हे 7 साधे पुन्हा. 1 2 3 4 5 6 आणि 7.
आता असं करत जायचं आपल्याला. पुन्हा पुढच्या वेळेस काय करणार आपण, इथे छिद्र आणायचे आहेत आपल्याला किंवा जाळी करायची आहे. मग परत आपण पहिल्यांदा 10 साधे विणू. तर 10 साधे विणून घेऊ आपण. हे 1 2 3 4 5 6. सरळ बाजू असल्यामुळे पूर्ण सुई साधीच आहे तशी. 7 हे बॉर्डरचे साधे, हे इथले 3 साधे, आणि आता दोरा पुढे घेऊन मध्ये 3 साधे होते तर आता 5 साधे होतील. 1 2 3 4 आणि 5 साधे. पुन्हा दोरा पुढे घेऊन हे 3 साधे शेवटचे स्टॉकेनेटी स्टिचचे टाके संपले. मग बॉर्डर येते. मग बॉर्डरचे पुन्हा साधेच विणायचे आहेत. मग हे पुरलेले बॉर्डरचे पुन्हा बॉर्डरचे 7 साधे. 1 2 3 4 5 7 नाही सॉरी 10ची बॉर्डर आहे आता आपली. 8 9 आणि 10. आता उलट्या सुईला काय कराल, परत बॉर्डरचे टाके साधे आणि बाकी मधले सगळे उलटे. तर बॉर्डरचे टाके साधे करू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10ची बॉर्डर होती तर हे बॉर्डरचे साधे विणले. आता मधले जेवढे असतील ते उलटे विणायचे. 1 2 आणि शेवटचे मग बॉर्डरचे 7 परत साधे. एका बाजूनी 10ची बॉर्डर आहे, दुसरीकडनं 7ची बॉर्डर आहे. मधले सगळे उलटे विणायचे आणि शेवटचे 7 परत साधे. रॉंग साईडला प्रत्येक वेळेस असंच आहे की बॉर्डरचे फक्त साधे विणायचे आणि मधले सगळे उलटे विणायचे. आता हे बॉर्डरचे 7 राहिले तर ते साधे. 1 2 3 4 5 6 आणि 7. हे बघा मित्रांनो किती छान जाळी पडली याची, दिसते. आता हीच जाळी, एक मिनिट, ही जाळी पडली आहे इथे छान. आता मधला जो आपण टाका होता त्याच्या बाजूनी 3 ठिकाणी जाळ्या पडल्या. तर चौथी अजून एक घालायची आपल्याला, म्हणजे हे डिझाईन पूर्ण झालं. आता परत त्यासाठी काय करणार आपण, पहिले 10 साधे. 1 2 2 3 4 5 6 7 8 7 साधे होते. त्यानंतर हे 3 साधे गार्टर स्टिच स्टॉकेनेटी स्टिचचे. आता इथे चौथी जाळी व्हावी आहे म्हणून यार्न ओव्हर दोरा पुढे घेतला आणि आता मध्ये किती टाके असतील, 7. 2 3 4 5 6 आणि 7 आणि पुन्हा यार्न ओव्हर आणि 3 साधे. 1 2 आणि 3. म्हणजे हा मधला स्टॉकेनेटी स्टिचचा भाग पूर्ण झाला. आता काठ आहे तर काठाचे हे 10 साधे पुन्हा. हे आपलं इथे एक डिझाईन पूर्ण झालं. 4 जाळी दोन्ही बाजूनी आली 4 4 की आपलं एक डिझाईन पूर्ण होतं. आता हे असंच डिझाईन आपल्याला रिपीट करायचं आहे. मागची सुई झाली की हे डिझाईन पूर्ण होतं. आता मागची सुई कशी करायची, तर काठाचे सगळे साधे आणि मधले सगळे उलटे आणि पुन्हा काठाचे साधे. तर हा पहिला काठ जो आहे तो 10 टाक्यांचा आहे. तर 10 टाके साधे करते मी इथे आणि शेवटचा काठ 7 टाक्यांचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 साधे झाले, मधले सगळे उलटे. आता 1 2 4
6 7 8 9 10 11 12 13 14 15 टाके साधे झाले. आता परत दोरा मागे घ्यायचा आणि हे बॉर्डरचे 7 शेवटचे साधे. 1 2 3 4 5 6 आणि 7. तर इथे आपलं एक डिझाइन हे पूर्ण झालं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे चारही बाजूला मध्यभागी आपण 7 टाक्यांच्या मधला जो होता एक, त्याच्या आजूबाजू असं प्रत्येक वेळेस आपण आत दोरा घेऊन म्हणजे यान ओव्हर आणि ही 4ची जाळी दोन्ही बाजूंनी आणली आहे. आता हेच डिझाइन आपल्याला रिपीट करायचं आहे. आता कसं रिपीट कराल परत तुम्हालाच तुमचं लक्षात येईल. आता परत एकदा लक्षात घ्या, ही जी दोन्ही बाजूला जाळी झाली आहे किंवा हे जे काठ आहेत दोन्हीकडचे काठ जर सोडले तर हा स्टॉकॅनिटी स्टिचचा भाग आहे. आता यात टाके किती होते? हे 15. आता आपण शेवटी 15 उलटे केले त्यात, म्हणजे 7 दोन्हीकडनं सोडणार आपण. 3 आणि 3 6, 3 आणि 3 6, 1 7 सोडला की हा टाका मधला टाका येतो. आणि परत तसेच 7 इकडून 3 आणि 3 6 1 7 म्हणजे हा टाका मधला आहे. तर या मधल्या टाक्याच्या अवतीभोवती पुन्हा आत दोरा घ्यायचा, म्हणजे इथून आता नवीन जाळी सुरू होईल. ही जशी जाळी आली आपली दोन्ही बाजूला 4 छिद्रवाली, तशीच आता या मधल्या टाक्याच्या दोन्ही बाजूला 4 छिद्राची जाळी तयार होईल. आता अशी जाळी परत लक्षात घ्या कुठून करायची. आपण जे आता मध्ये 15 उलटे केले होते ही मागची सुई करताना, दोन्ही बॉर्डर सोडल्या तर मधले टाके उलटे केले होते, तर ते किती होते? 15. तर त्या 15चा मध्य म्हणजे 7 टाक्यानंतर येईल. म्हणून आपण ही जाळी जर बॉर्डर जर सोडली तर 3 आणि 3 6 1 7 सोडले तर हा टाका तुमचा मधला टाका आहे. तर हा मधला टाका जो आहे त्याच्या अवतीभोवती बरोबर आपण दोरा पुढे घेऊन एक एक जाळी सुरू करणार आणि इथून जशा 4 जाळ्या केल्या तशाच पुढच्याही या मध्य साधून तिथून 4 जाळ्या आपल्याला करायच्या आहेत. तर असं आपण आता कुठपर्यंत रिपीट करणार आहे? जोपर्यंत उंची पूर्ण 15 इंच होत नाही तोपर्यंत. किंवा आपल्याला हे असं ठेवून बघायचं यावर. सॉरी, हे गुंतलंय जरा, 1 मिनिट. हे आपण असं बॉर्डर याच्यावर ठेवून पाहायचं बाहीवर आणि बरोबर उंचीशी उंची मिळाली की तिथपर्यंत आपल्याला करत जायचं आहे. हे पहा, हे इथून सुरू झाली आपली आता हे डिझाईन. तर हे डिझाईन करत करत बरोबर आपल्याला ह्या पूर्ण उंची होईस्तवर करायचं आहे. तर तितके वेळा आपण ही जाळी वाढवत जाणार आहे आणि अशाने टाके आपले वाढत जातात. प्रत्येक जाळीनंतर आपलं एक डिझाईन झालं जाळीचं की आपले 8 टाके वाढतात. 4 इकडनं असे 8 टाके वाढतात. तर असे वाढत जाऊन आपल्याला शेवटी असा आकार त्याचा गोल असा मिळणार आहे. तशी आपल्याला उंची एवढी होईस्तवर म्हणजे ही जी उंची आहे इथून इतकी तेवढी उंची होईस्तवर हे डिझाईन रिपीट करायचं आहे. रिपीट कसं करायचं? दरवेळेस मधला टाका शोधायचा स्टॉकॅनिटी स्टिचचा आणि त्याच्या अवतीभोवती यान ओव्हर म्हणजे दोरा पुढे घेऊन जाळी तयार करायची. तर अशा पद्धतीने आपण करत जाऊ मित्रांनो आणि पूर्ण उंची झाल्यावर पुढचं मी सांगते. तर मित्रांनो, माझी ही लांबी पूर्ण झालेली आहे पाक आधीच्या काठा एवढी. आणि त्यासाठी ते 38 नागमोडी खुणा होत्या त्यावर. तर त्यासाठी मला हे 9 डिझाईन्स पूर्ण करावे लागले आणि 10वं अर्धवट झालंय. तर जेवढे होतील तेवढे उंचीनुसार. तर त्याप्रमाणे आपलं एवढं झालेलं आहे विणून. आता पुढच्या वेळेस मला हे पूर्ण बंद करायचा, इकडचा भाग शिवून घ्यायचा म्हणजे. आणि आता आपण हा दुसरा खांदा विणायला सुरुवात करू. हे जे आपण 20 टाके आधी खांद्यावरचे काढून ठेवले होते ना, उजव्या खांद्यावरचे, डावा भाग आपला झालाय. आता हे उजव्या भागाचे जे खांद्यावरचे टाके आहेत ते करण्यासाठी आपण याला दुसरा दोरा जोडू आणि दुसरा नवीन दोरा जोडून आपल्याला पूर्ण हे उलट्या सुई, सरळ सुई आपण केलेली आहे त्यामुळे उलट्या सुईपासून करायचं आहे. तर या भागात आपण जोडू, उलट्या भागात रॉंग साइड पहिले येईल असं नवीन दोरा आपण जोडून घेतला. आता ही उलटी साइड करताना 20 टाके आपण तिकडे कसे केले होते? पहिल्या खांद्यावर 6 साधे काठाचे, 7 उलटे आणि 6 पुन्हा साधे. तर इथे आपल्याला सरळ बाजू पूर्ण सरळ. तर इथे मात्र आपल्याला कसं करावं लागेल? कारण की हा गळ्याचा भाग आहे. जो गळ्याचा भाग आहे तो आपल्याला तसाच आला पाहिजे.
आपण थोडं एकदा पुन्हा पाहू. तर हा जो गळ्याचा भाग आपल्याला सुरुवातीला येतोय तर हा तसा झाला पाहिजे. त्यामुळे इकडे जी गळपट्टीचे 60 टाके आहे तर सुरुवातीला आपल्याला 7 साधे घ्यावे लागतील, बाकीचे उलटे आणि मग 6 साधे काठाचे. आधी या खांद्याच्या वेळेस आपण वेगळं केलं होतं, 6 साधे 7 उलटे 7 साधे असं केलं होतं. पण आधी इथे कसं करावं लागेल, 7 साधे करावं लागेल, कारण हा गळ्याचा भाग आलेला इकडे उलट सुई करताना. म्हणून मी दोरा जोडून घेतला आणि आता इथे काय करणार आहे, 7 साधे 7 उलटे आणि मग 6 साधे. तर आपण 7 साधे करून घेऊ. 1 2 3 4 5 6 आणि 7. 7 का बरं केले आपण आधी, कारण की आपली हा गळपट्टीचा भाग आहे म्हणून. 6 उलटे करू, कारण ही उलट बाजू आहे, रॉंग साइड आहे म्हणून. 4 आणि शेवटचे 6 मग पुन्हा साधे करायचे, कारण ती बॉर्डर 6ची आहे म्हणून. हे 7 उलटे झाले आणि शेवटचे 6 साधे. तर आपण ही उलट बाजू कशी केली, 7 साधे 7 उलटे आणि 6 साधे. आणि सरळ बाजू कशी करायची आहे, पूर्ण सरळ, जशी आपण तिकडे विणत आलो होतो दुसऱ्या खांद्यावर. तर अगदी दुसऱ्या खांद्यासारखाच हा खांदा करायचा आहे तुम्हाला. म्हणजे आता इथे तुम्हाला ही बाजू पूर्ण साधी करायची आहे. परत रॉंग साइड आली की काय करायचं आहे, 7 साधे 7 उलटे आणि 6 साधे. आता असं आपण कुठपर्यंत करणार, तर जिथपर्यंत आपली बाहीची किंवा बगल पूर्ण होत नाही तिथपर्यंत. जसं इथे केलं होतं डाव्या बाजूला, तसंच आपल्याला इथे करायचं आहे की ही बगलेची उंची होईस्तवर, सॉरी तुम्हाला दिसत नाही, ही बगलेची उंची पूर्ण होईस्तवर आपल्याला हा काठ असा, हा भाग असाच्या असा विणायचा आहे. आणि मग जसे इथे 4 टाके वाढवले होते आपण डाव्या बाजूकडे, तसेच आपल्याला इथे सुद्धा 4 टाके वाढवायचे आहे. आता हे अगदी साधं असल्यामुळे एवढं तुम्ही करू शकता. हा भाग जो आहे असाच्या असा भाग इकडे करायचा आहे तुम्हाला आणि शेवटी 4 टाके वाढवायचे. तर आपण इथपर्यंत करून घेऊ आणि मग पुढे फक्त एक डिझाईन तुम्हाला करायचं आहे हे व्हीचं, आणि दुसरं फक्त 2 टाके वाढवण्या इतके, म्हणजे 10 टाके एकूण वाढवायचे आहेत. तर आपण बघू ते कसं करायचं. आधी आपण एवढा पोर्शन करून घेऊ आणि हे शिवून घेऊ इकडचं. तर मित्रांनो, ह्या उजव्या शोल्डरचं सुरू करून आपला हा जो भाग आहे हाही माझा बाहीपर्यंत आलेला आहे पूर्ण. जेवढे इथे होते ओळी केलेल्या तेवढ्याच ओळी पूर्ण केलेल्या मी. आता आपल्याला इथे 4 टाके आणखीन वाढवावे लागणार आहे. तर 4 टाके वाढवायचे, या उलट्या सुईला आपण 4 टाके वाढवू. तर वाढवायचे कसे तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेस आपण जसे वाढवले तसे हलक्या हाताने इथे 4 टाके घालू. 1 2 3 आणि 4. आणि 4 टाके घातल्यानंतर आता आपल्याला इथे हे जे पॅटर्न आहे आपलं जाळीचं, तर हे पॅटर्न करायचं आहे आणि ते फक्त 1. आता इथे जसे आपण जाळीचं पॅटर्न केलं होतं तर असे 9 पॅटर्न करावे लागले. तर इथे आता उजव्या बाजूला आपल्याला फक्त हे 1 पॅटर्न करायचं आहे, म्हणजे 1 हा व्ही सारखा आकार, आणि दुसऱ्या याचे फक्त 2 जाळी आणायची आहे, पहिली फक्त, म्हणजे 2 टाके वाढतील एवढंच. एवढं झालं की उजवा भाग आपला संपला. तर आधी आपण याची जाळीची सुरुवात करू. आता याला सुरुवात करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, आधी हे 10 टाके आता बॉर्डरचे झाले, 10 साधे विणून घेऊ आपण. 10 साधे विणून घेऊ बॉर्डरचे. 1 2 घातलेले वाढवलेले टाके असले की थोडं कठीण जातं करायला, तुम्ही लक्षपूर्वक सैल करून घ्या आधी. 3 आणि 4. हे 4 वाढवलेले होते आपले. नंतरचे रेग्युलर 6 5 6 7 8 9 आणि 10. हे 10ची बॉर्डर झाली आपली मित्रांनो. आता मधले 7 उलटे आहेत, तर 7 उलटे आहेत त्यापैकी आपल्याला 7 साधे करायचे. तर इथे आता जाळी टाकायची आहे, म्हणजे आपण काय करणार, 3 टाके दोन्हीकडनं सोडून देणार आणि हा जो 1 टाका आहे इथला, तर याच्या आजूबाजू आपण दोरा समोर घेऊन जाळी करणार. तर म्हणून 3 साधे करते मी आणखीन. 2 3 दोरा पुढे केला, 1 साधा, पुन्हा दोरा पुढे 3 साधे. म्हणजे आपण काय केलं, 7 टाक्यांपैकी मधला जो होता
त्या मधल्या टाक्याच्या आजूबाजू आपण दोरा समोर घेऊन एक एक जाळी आणली. नंतर दुसरी जी बॉर्डर आहे 6 टाक्यांची ती तशीच करू आपण. साधे विणू ते 1 2 3 4 5 6 आणि 7 टाक्यांची आहे ती, गळ्याकडची 7 टाक्यांची बॉर्डर आहे. आता रॉंग साईडला म्हणजे उलट बाजू जी आहे तिथे काय करायचं आहे, हे बॉर्डरचे टाके साधेच विणायचे आणि मधले सगळे उलटे. तर बॉर्डरचे साधे विणू आपण. पहिला टाका उचलला, 2 3 4 5 6 आणि 7 टाक्यांची बॉर्डर आहे गळ्याच्या साईडला. मधले सगळे उलटे. आता मध्ये किती असतील, पहिले 7 होते पण आता आपण 2 टाके वाढवले आहेत, त्यामुळे आता 9 टाके असतील आपले उलटे. तर ते 9 टाके उलटे करू आणि शेवटचे 10 साधे. तर हे 9 टाके आपले उलटे झालेले आहेत. आता हे शेवटचे 10 टाके असतील, 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 10. तर हे 10 टाके साधे म्हणून दोरा मागे केला आणि हे 10 टाके साधे. आता प्रत्येक वेळेस समोरचे टाके असेच करायचे. रॉंग साईडला जे आहे ते असंच करणार आपण दरवेळेस, की बॉर्डरचे साधे विणायचे आणि मधले सगळे उलटे विणायचे. नऊ आणि हे 10. हे बॉर्डरचे 10 टाके झाले. आता सरळ बाजूला आणखीन परत जाळी करायची. ही 4 जाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही बाजूनी. तर पुन्हा मी पहिला टाका उचलून घेतला, नंतर हे 9 साधे विणू, 2 3 4 5 6 7 8 आणि 9 आणि हे 10 टाक्यांचे हे बॉर्डर साधे विणले. आता आपल्याला काय करायचंय, पुढचे साधे विणायचे, पण 4 टाके साधे झाले की दोरा पुढे घेऊन जाळी करायची. आणखीन 3 टाके झाले की आपण 3 टाके करू, 1 2 आणि 3 झाल्यावर दोरा पुढे घ्यायचा आणि पुढचे 3 विणायचे साधे, 1 2 3. परत दोरा पुढे आणि 3 साधे. हे मधले फक्त जे टाके आहेत दोरा पुढे घेण्याचे आहेत तर ते वाढत जातील. अगदी सुरुवातीला 1 होता, मग 3 झाले. आता याच्या पुढच्या सरळ बाजूची जेव्हा करू तेव्हा 5 होतील आणि त्याच्या पुढच्या वेळेस 7 होतील. मग असे 4 छिद्र जाळी पडली दोन्ही बाजूनी की आपले एक व्ही पूर्ण झाला. मग दुसऱ्या व्हीची फक्त एक साइड करायची, म्हणजे 2च टाके वाढतील एवढं करायचं दुसऱ्या व्हीचं. आणि एवढं झालं की आपण 4 सुया पूर्णपणे साध्या विणणार आहे मित्रांनो. आणि तेवढं झालं की मग काजं करण्यासाठी मी तुम्हाला पुढचं दाखवते. तर एवढं करून घ्या. काय करायचं तुमच्या लक्षात आलंय की जसे इथे हे व्हीचं डिझाईन केलंय अगदी तसंच एक डिझाईन पूर्ण करा व्हीचं. दुसऱ्या डिझाईनचा फक्त एक भाग करा, म्हणजे हे 2 टाके वाढतील एवढे, म्हणजे टोटल इकडचे 8 आणि हे 2 असे 10 टाके वाढतील आपले. टाके किती होतील, हे आता 20 होते, आपण 4 वाढवले म्हणजे 24 आणि हे 10 वाढतील म्हणजे 34 टाके होतील शेवटी. आणि मग 34 टाके झाले की 4 सुया अशा करायच्या की पूर्ण दोन्ही बाजूनी साध्या विणायच्या, नीट ऑल. आणि तेवढं झालं की काच कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो आपला हा एक व्ही पूर्ण झालेला आहे करून. पहा 4 दोन्हीकडनं आलेले आहेत असे दिसत आहे तुम्हाला. आणि आता आपल्याला पुढचं दुसरा व्ही करायचा आहे, त्याचे फक्त 2 सुया करायच्या आहेत. त्यामुळे आता परत आपण हे पहिले बॉर्डर चेक करून घेऊ. दोन 3 4 5 6 7 8 9 आणि 10. हे 10 बॉर्डरचे होते. नंतर 3 साधे करून घेऊ आपण. आता यावेळेस 3 न घेता 7 साधे करावं लागणार आहे आपल्याला. 4 5 आणि 6 7. कारण 3 आधी केले होते आणि आता हा मध्य याचा सेंटर जो आहे बरोबर तो टाका आणायचा आहे आपल्याला. तर हा आपण बरोबर सेंटरचा टाका
आणलेला आहे। आता याच्या परत अवतीभोवती जाळी करायची आहे म्हणून दोरा पुढे केला, एक साधा, पुन्हा दोरा पुढे करून हे 7 साधे, 2 3 4 5 6 आणि 7 आणि हे बॉर्डरचे आहे, बाकी बॉर्डरचे शेवटचे 7 पुन्हा साधे। नंतर मागची सुई परत नेहमी सारखी म्हणजे बॉर्डरचे टाके तेवढे साधे विणायचे, मधले सगळे उलटे विणायचे आणि एवढं झालं की आपल्याला 4 सुया साध्या करायच्या आहेत, पूर्ण ऑल के। तर आपण हे आधी ही सुई पूर्ण करू म्हणजे आपली जाळीचं डिझाईन पूर्ण होईल। सात बॉर्डरचे केले, मधले सगळे उलटे करायचे आणि शेवटचे 10 बॉर्डरचे। ही सुई मित्रांनो मी पूर्ण करून घेते आणि त्यानंतर 4 साध्या सुया सुद्धा आपण पूर्ण करून घेऊ आणि मग आपण काच कसं करायचं। पहा मित्रांनो, आपली ही पूर्ण झालेलं आहे बाजू। पहिले एक व्ही करून घेतला आणि 2 अजून टाके वाढवले मध्ये म्हणजे 10 टाके एकूण वाढले। त्यानंतर आपले हे 34 टाके झाले एकूण आणि पूर्ण आपण त्याच्यात 4 सुया साध्या विणून घेतल्या। आता आपल्याला इथे काज करायचे आहेत, तर काज करण्यासाठी 4 काज करणार आहेत आपण। तर सुरुवातीला 6 साधे टाके विणू। तर पहिले 6 साधे हे बॉर्डरचे जे आहेत ते 2 3 4 5 आणि 6, नंतर 2चा 1 करायचा आहे। आता जेव्हा आपण कास करतो तेव्हा आपण आत दोरा घेऊन 2चा 1 करतो, तसंही केलं तर चालतं किंवा आधी 2चा 1 करून नंतर दोरा समोर घेतला तरी चालतं। तर आपण इथे 2चा 1 आधी करून घेतला मग दोरा समोर घेतला। आता 4 साधे करायचे, 1 2 3 आणि 4। पुन्हा पुढचं कास करण्यासाठी 2चा 1 करून घ्या, 2चा 1 केला पुढचं कास करण्यासाठी आणि पुन्हा आपण 4 साधे करून दोरा पुढे घेऊन 4 साधे करू। तर दोरा पुढे घेतला म्हणजे टाके कमी जास्त काहीच झाले नाही, कारण 2चा 1 केला आणि नंतर दोरा समोर घेतला आपण, त्यामुळे 4 टाके तसेच दोरा टाके कमी न होता आपण तिथे काच केलाय। तर हे 2 काज झाले आपले। आता पुढचं कास करण्यासाठी पुन्हा 2चा 1, तिसरं काज आहे तुमचं, 2चा 1 केला आणि दोरा समोर घेऊन पुन्हा 4 साधे विणले, 1 2 3 आणि 4 आणि चौथं कास करण्यासाठी पुन्हा 2चा 1 केला आपण, 2चा 1 आणि दोरा समोर घेऊन परत 4 साधे विणले, 1 2 3 आणि 4 आणि हे उरलेले जे टाके आहेत तेही साधे विणून घ्यायचे। तर असे आपले किती काच झाले मित्रांनो, 1 2 3 आणि 4 काज झाले। हे उरलेले सगळे साधे विणून घ्यायचे। आता परत 4 सुया पूर्ण साध्या करायच्या, जशा आधी इकडे केल्या होत्या तशाच 5 सुया कराव्या लागतील। तर 5 सुया पूर्ण साध्या करून घेऊ आणि मग आपण बघू की फ्रिल कशी करायची। आता फ्रिल करताना आपल्याला दोन्ही बाजूला करायची आहे फ्रिल, इथेही करणार आहे आपण फ्रिल आणि तसंच खाली सगळ्या ही जी बाजू आहे आपली पूर्ण खालपासून आपण हे जोडलेलं आहे आता, आणि हे जोडल्यावर इथे जे टाके आहेत खालचे त्याशिवाय आपल्याला हे सगळे खालचे टाके उचलायचे आहेत, या बाजूचेही टाके उचलायचे आहेत आणि त्या सगळ्याला फ्रिल करायची आहे। अर्थात त्यासाठी मी ही सर्क्युलर नीडल टाकली आहे कारण यात भरपूर टाके मावतात म्हणून। तर फ्रिल करताना तेवढी मोठी तर आपण दाखवू नाही शकत, म्हणून मी फ्रिल तुम्हाला या 34 टाक्यांवरच दाखवणार आहे। तर आधी आपण काय करणार होता, 4 मागची समोर 4 किंवा 5 सुया पूर्ण साध्या करून घ्या आणि मग सरळ बाजू आली की आपण फ्रिल करायला सुरुवात करू। मित्रांनो, आपल्या या पूर्ण 10 सरळ सुया झालेल्या आहेत, मध्ये आपण त्याला 4 काज केलेली आहेत। आता इथे तुम्हाला फ्रिल करायची आहे। जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की हे शिवून झाल्यावर हा जो भाग आपण टाके बंद केले नाही आहेत, तर त्यातच आपल्याला हे सगळे खालचे टाके उचलायचे आहेत आणि तसंच या साईडचे हे सगळे टाके उचलून या सुईवर सर्क्युलर नीडलवर घ्यायचे आहेत आणि तिथे सुद्धा आपल्याला हीच फ्रिल करायची आहे। तर ही जी फ्रिल आहे ती 10 सुयांचं पॅटर्न आहे आणि पहिले आपल्याला यात काय करायचं आहे, 10 सुयांमधली पहिली सुई तर 2 उलटे 1 साधा आपण इथे करायला सुरुवात करू।
पहिले आपले 2 उलटे, एक साधा, आणि आता साधा असल्यामुळे दोरा मागे राहिलाय, पण पुढचे 4 उलटे आपण दोरा मागेच ठेवून करणार आहे, म्हणजे जेणेकरून इथे एक टाका वाढतो. तर टाके वाढण्याची ही सुद्धा एक पद्धत आहे. जसं आपण दोरा समोर घेऊन साधा विणला तरी टाका वाढतो मागे, किंवा दोरा मागे ठेवून उलटा विणला तरी टाका वाढतो. तर आपण हा दोरा मागे ठेवून 2 उलटे करून घेतले, एक साधा, दोरा मागे ठेवून 4 उलटे केले, परत एक साधा विणायचा आहे. हे आपल्याला 5 वेळा करायचं आहे. साधा असल्यामुळे पुन्हा दोरा मागेच गेलाय आणि मागेच दोरा ठेवून आपण 4 उलटे विणणार आहे. 1, 2, 3 आणि 4. 4 उलटे, नेहमीसारखा दोरा मागे करून एक साधा, दोरा मागेच ठेवून पुन्हा 4 उलटे, 1, 2, 3, 4 आणि पुन्हा दोरा मागे ठेवून नेहमीसारखा एक साधा, पुन्हा मागेच दोरा राहू दिला आपण आणि 4 उलटे केले, 1, 2, 3, 4 आणि परत दोरा मागे घेऊन एक साधा केला, पुन्हा दोरा मागेच ठेवला आणि 4 उलटे केले, 1, 2, 3 आणि 4 आणि दोरा मागे करून एक साधा केला नेहमीसारखा. आता हे जे उरलेले 6 टाके आहेत हे आपण दोरा पुढे घेऊन 6 साधे करणार आहे, म्हणजे इथे सुद्धा एक टाका आपला वाढणार आहे. म्हणजे आपले या सुईमध्ये एकूण टाके किती वाढले मित्रांनो? 6 टाके वाढले. परत एकदा आपण वाचू हे काय लिहिलेलं आहे. तर पहिले आपण दोरा मागे ठेवून उलटे केले, म्हणजे इथे एक एक टाका वाढला, असं 5 वेळा केलं, म्हणजे हे 5 टाके वाढले. आणि दोरा पुढे घेऊन 6 साधे केले, इथे एक टाका वाढला, असे 6 टाके आपले वाढले, म्हणून 34 होते ते आता कसे झाले 40. ही झाली राईट साइड. आता रॉंग साइड करताना किंवा उलट बाजू जी आहे ती करताना काय करायचं? पहिले 6 साधे, हे बॉर्डरचे 6 आपण सहसा साधेच विणणार आहे. तर हे 6 साधे, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. नंतर 2 उलटे. आता हा उचलला दोरा मागे असल्यामुळे जे उलटा विणला त्यामुळे आलेला टाका आहे हा. तर इथे उलटा जो विणायचा आहे तो आपण 2 उलटे, 1 आणि 2 उलटे विणले आणि त्यानंतर 4 साधे, 1, 2, 3 आणि 4. चार साधे विणले. परत आता हा जाळीचा टाका आला तर 2 उलटे 4 साधे असं आपल्याला 2 उलटे 4 साधे असं 5 वेळा करायचं आहे. 1, 2, 3 आणि 4. पुन्हा 2 उलटे. उलटा विणताना थोडा मागच्या साईडने विणला तर सोपा जातो. 2 उलटे 4 साधे, 1, 2, 3, 4. पुन्हा 2 उलटे आणि 4 साधे, 1, 2, 3 आणि 4. परत 2 उलटे आणि 4 साधे. 2 उलटे 4 साधे असं आपण 5 वेळा केलं. आणि आता परत शेवटचे 2 उलटे, 2 साधे. 2 उलटे केले आणि हे शेवटचे 2 साधे. बघा मित्रांनो, ही दुसरी सुई आपली कशी होती? नेहमी सारखेच टाके विणले. यात आपण कुठलाही टाका वाढवला नाही किंवा कमी केला नाही. 40 टाक्याचे 40च टाके राहिले. जे साधे दिसले ते साधे केले, उलटे दिसले ते उलटे केले. फक्त दोरा पुढे घेऊन जो वाढलेला टाका होता जाळीचा तो मात्र प्रत्येक वेळेस उलटा केला. आता तिसऱ्या सुईमध्ये पुन्हा आपले टाके वाढणार आहे 6. तर आता तिसरी सुई कशी करायची आहे तुम्हाला? 2 उलटे 2 साधे, 2 उलटे 2 साधे आणि आता साधा असल्यामुळे दोरा मागे आहे तर तो दोरा मागेच राहू देऊन 4 उलटे विणायचे. कारण दोरा मागे ठेवून उलटा विणला तर इथे एक टाका वाढतो म्हणजे जाळी तयार होते. 1, 2, 3 आणि 4. 4 उलटे. आता मगाशी आपण 4 उलट्यानंतर एक साधा केला होता पहा. आता 4 उलट्यानंतर 2 साधे करायचे.
4 उलटे 2 साधे. तर आता परत आपण दोरा मागे घेऊ आणि 2 साधे विणले. दोरा मागेच राहू द्यायचा आणि 4 उलटे परत, म्हणजे इथे एक टाका वाढेल आपला. 1 2 3 4 आणि दोरा मागे ठेवून 2 साधे. 1 2 दोरा मागेच राहू दिला. पुन्हा 4 उलटे. 1 2 3 4 आणि दोरा मागे ठेवून 2 साधे. दोरा मागेच राहू दिला. पुन्हा 4 उलटे. 1 2 3 4 आणि दोरा मागे करून 2 साधे. दोरा मागेच राहू दिला. पुन्हा 4 उलटे. 1 2 3 4 आणि दोरा मागे करून 2 साधे. दाखवते. आता आपली ही सरळ बाजूची तिसरी सुई आहे. आपण दोरा पुढे आणि 4 उलटे पहा मित्रांनो, दोरा मागे ठेवून 4 उलटे आणि 2 साधे असं 5 वेळा केलाय. आता शेवटचे 6 टाके उरले आहेत, तर ते दोरा समोर आणून 6 साधे करायचे. म्हणजे इथे परत 1 टाका वाढणार आहे किंवा जाळी बनणार आहे. तर 1 2 3 4 5 आणि 6 ही झाली तुमची तिसरी सुई सरळ बाजूची. आता परत रॉंग साइडला काय करायचं आहे आता? 6 साधे आणि 3 उलट 4 साधे असं 5 वेळा. तर 6 साधे करू आपण. 1 2 3 4 5 आणि 6 साधे. नंतर 3 उलट. तर हा जो दोरा आपण दोरा आत घेतल्यामुळे वाढलेला टाका असतो तो उलट करायचा आपल्याला. 1 2 3 3 उलटे 4 साधे. 1 2 3 4 पुन्हा 3 उलटे 4 साधे. 1 2 3 उलटे पुन्हा 4 साधे. 1 2 3 आणि 4 परत 3 उलट. 1 2 3 3 उलटे 4 साधे असं 5 वेळा करायचं होतं. तर 3 उलटे 4 साधे केले आपण. पुन्हा 3 उलटे 4 साधे. 1 2 3 उलटे 4 साधे. 1 2 3 4 परत 3 उलट 4 साधे. 1 2 3 आणि 1 2 3 आणि 4. आता पुन्हा 3 उलट शेवटचे आहेत हे. आता 3 उलट 4 साधे 5 वेळा झाले की शेवटी 3 उलट 2 साधे. तर 3 उलटे करू आपण आणि 2 साधे. 1 2 3 उलटे आणि शेवटचे 2 साधे. आता ही आपली रॉंग साइड होती. पुन्हा राईट साइडला आलोय आपण, म्हणजे टाके वाढवायचे आता परत. आता कसे वाढवायचे आपल्याला? 5वी ओळ सुरू आहे. 2 उलटे 3 साधे. पहा मित्रांनो, सुरुवात केली होती तेव्हा आपण 2 उलटे 1 साधा होता. मग 2 उलटे 2 साधे घेतले पुढच्या सरळ सुईच्या वेळेस. आता 2 उलटे 3 साधे. 1 2 आणि 3. 2 उलटे 3 साधे. आता दोरा मागे आहे तर तो मागेच राहू द्यायचा आणि आपल्याला 4 उलटे आणि 3 साधे करायचे. दोरा मागेच ठेवून 4 उलटे केले म्हणजे इथे 1 टाका वाढला. 1 2 3 4 आणि 3 साधे. साधा म्हणून पुन्हा दोरा मागे घेतला. तर हे 4 उलटे 3 साधे असं आपल्याला 5 वेळा करायचं आहे. पहा, दोरा मागे ठेवून 4 उलटे 3 साधे असं 5 वेळा आणि शेवटी दोरा पुढे घेऊन 6 साधे जे पट्टीचे आहेत आपले ते. तर अशी ही ओळ पूर्ण करा तुम्ही. त्यानंतर पुढच्या वेळेस आपल्याला उलट्या सुईला काय करायचं आहे? 4 साधे
4 उलटे 4 साधे, हे जे दोरा मागे घेतलेला असतो, दोरा ओढलेला समोर, त्यामुळे इथे 4 साधे येतात. 4 उलटे आणि 4 साधे. तर हे प्रत्येक वेळेस आपण या लिहिल्याप्रमाणे करून प्रत्येक वेळेस 6 टाके वाढतील आणि 34 टाके जे होते सुरुवातीला त्याचे शेवटी 64 टाके होतील आणि तुमची जाळी किंवा झालर तयार होईल. ती झालर तयार झाली की सगळे टाके बंद करा. तर मित्रांनो, आता आपल्याला खालची सुई करायची, खालची फ्रिल करायची आहे. तर आपल्याला याच्यात उलट्या बाजूला आपण शेवट केला होता त्याचा, म्हणजे वर्किंग यान याच बाजूला होतं माझं. तर मी हे सगळे टाके जेवढे आपले होते समोरचा डावीकडचा भाग केलेले ते सगळे एकदा साधे विणून घेतले. आता काय करायचंय तुम्हाला, तर हे सगळे टाके उचलायचे आहे. हा पूर्ण खालचा भाग असे इकडनं उचलत जायचे आहेत आणि मग ही जी पट्टी आहे याच्या पूर्ण आडवी हे सगळे टाके उचलायचे आणि इथपर्यंत यायचं आहे, गळ्याच्या भागापर्यंत. तर आपण आता हे टाके उचलायचा प्रयत्न करू. कसे टाके उचलायचे पहा, अगदी साधा आहे. आपल्याला माहित आहे टाके कसे उचलायचे, याचा वेगळा व्हिडिओही केलेला आहे आपण. तर पुढच्या टाक्यात घाला, हे दोऱ्याचा वेढा घ्या सुईला आणि इथून असा एक टाका काढा. परत पुढच्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेतला आणि हा टाका असा बाहेर काढला. या पद्धतीने पुन्हा पुढच्या याच्यात टाकला, दोऱ्याचा वेढा घेतला आणि हा टाका असा बाहेर काढला. तर असे आपण टाके उचलून घ्यायचे पूर्ण खालच्या बाजूला असे आणि पूर्ण साईडला, त्या बटनपट्टी जी आहे त्याच्या साईडला. आता हे जर तुम्हाला असं जड जात असेल तर एक दुसराही पर्याय आहे सोपा. त्यासाठी तुम्ही एक क्रोशाची सुई घ्या. ही क्रोशाची सुई पुढच्या टाक्यात घाला, क्रोशाच्या सुईमध्ये हा दोरा अडकवा आणि हे टाका बाहेर काढा आणि तो साध्या आपल्या निटिंग यार्नवर टाका. पुन्हा पुढच्या टाक्यामध्ये मी क्रोशाची सुई घातली, टाका बाहेर काढला आणि तो टाका निटिंग यार्नवर टाकला. लक्षात येत आहे? परत एकदा पहा, क्रोशाची सुई टाक्यात घातली, टाक्यावर सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन टाका बाहेर काढला, हा असा लूप आणि मग ते निटिंग यार्नवर किंवा निटिंग निडल जी आपली 2 सुयांची त्याच्यावर हा टाका सोडला. तर हे करायला फार सोपं जातं. जर तुम्हाला तसे टाके उचलणं कठीण जात असेल तर या क्रोशाच्या सुईच्या मदतीने तुम्ही इझिली टाके उचलू शकता. तर असे पूर्ण टाके उचलून घ्या मित्रांनो. असे सारखे आले पाहिजे, डिझाईनमध्ये फरक नाही पडला पाहिजे कुठेही. आणि हे सगळे खालून आणि ह्या साईडनी पट्टीला इथपर्यंत हे सगळे टाके उचलून घ्या. आणि नंतर मग ही उलट बाजू येईल आपली. तर एक पूर्ण सुई सरळ करून घ्या, ऑल नीट किंवा ऑल सगळे साधे विणून. आणि मग आपल्याला फ्रिलच्या 10 ओळी करायच्या आहे. तर एवढं पूर्ण करून घ्या, मग फ्रिलची पहिली ओळ मी तुम्हाला दाखवते. मित्रांनो, माझ्या आता हे पूर्ण इथे सरळ सुई पूर्ण करून झाली आहे, उलट बाजूनी या बाजूनी. आता आपल्याला इथे फ्रिल करायची आहे, जशी आपण ही फ्रिल केली आहे तशी. म्हणजे या 10 सुयांची फ्रिल आहे, मागे मी तुम्हाला दाखवली आहे कशी करायची. तर तेच पॅटर्न आहे, जसंच्या तसं करायचं आहे. फक्त फरक एवढाच येईल की हे जे आपण 5 वेळा लिहिलेलं आहे ते 5 वेळा न करता शेवट पूर्ण होईस्तोवर, ती ओळ पूर्ण संपेस्तोवर आपल्याला रिपीट करायचं आहे. तर आपण सुरुवात करून पाहू याची फक्त, आणि मग पुढचं तुम्हाला करता येणार आहे. तर पहिले आपण 2 उलटे 1 साधा, 2 उलटे, 1 साधा. आता साधा असल्यामुळे दोरा मागे आहे, तर मागेच दोरा ठेवून 4 उलटे करायचे, म्हणजे 1 टाका इथे वाढेल किंवा जाळी तयार होईल. तर 1, 2, 3 आणि 4 उलटे केले. पुन्हा दोरा मागे 1 साधा. आता दोरा मागेच ठेवून पुन्हा 4 उलटे, म्हणजे इथे परत जाळी पडेल. तर हे आपल्याला रिपीट करायचं आहे. दोरा मागे ठेवूनच 4 उलटे 1 साधा असं करत जायचं. जसं आता दोरा मागे ठेवून 3 उलटे झाले, हा 4. आणि पुन्हा 1 साधा करण्यासाठी दोरा मागे केला 1 साधा. आता पुन्हा हेच किती वेळ रिपीट करायचं, जसं इथे लिहिलंय 5 वेळा, पण आता 5 वेळा नाही, आपल्याला ही पूर्ण सुई होईपर्यंत रिपीट करायचं हे. आणि शेवटी जसे टाके उरतील त्याप्रमाणे करायचं. आता इथे जसे आपले शेवटी दोरा पुढे घेऊन 6 साधे होते, तर 6च्या ऐवजी 4 किंवा 5 उरले तरी चालेल.
तेवढेच साधे ठेवायचे आणि पुढची सुई करताना जेवढे शेवटी साधे केले असतील तेवढे साधे करायचे. एवढं बदल केला की हे अशाच्या अशा 10 सुया तुम्हाला पुन्हा करायच्यात आणि मग ही बॉर्डर आपली तयार होईल. ही बॉर्डरच्या 10 सुया झाल्या सुंदर म्हणजे झालरच्या की आपल्याला सगळे टाके बंद करून टाकायचे आणि नंतर मग आपण इथे छान बटन लावणार आहे. बटन लावायला मी तुम्हाला नंतर दाखवेन. मित्रांनो, माझी ही फ्रिल पूर्ण करून झालेली आहे आणि इथे मी आता हे फक्त थोडंसं बगलेपाशी शिवून घेतलेलं आहे आणि हे शिवण्यासाठी आपण साधी टॅपेस्ट्री नीडल वापरली आणि हे 4 टाके जे आपण वाढवले होते ते 4 टाके आपण फक्त इथे दोन्ही भाग त्याचे शिवून घेतलेले आहेत आणि नंतर बटन लावले आहेत मी. तर बटन लावण्यासाठी हे सुंदर बटन आणले आहेत आपण आणि हा फ्रॉक असा आपला पूर्ण तयार झालेला आहे. किती सुंदर फ्रॉक दिसतो ना मित्रांनो. आता या फ्रॉकची पूर्ण लांबी पाहिली तुम्ही तर 39 सेंटीमीटर साधारण झालेली आहे आणि रुंदी जर बघितली तर ती साधारण 30. आपण बघूया इथे 39 ते 40 सेंटीमीटर झाली आपली लांबी आणि रुंदी त्याची जर पाहिली तर साधारण 32 सेंटीमीटर झाली आहे. तर हे इतकं सुंदर हा फ्रॉक करण्यासाठी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही नक्कीच कराल असं मला वाटतं. 4 सुंदर बटणांना काजा आपण केलेलीच होती. त्या काजांच्या ठिकाणी या डावीकडच्या भागाला आपण बटणं लावलेले आहे. पहा, हे तुम्हाला एक काढून दाखवते. हे असे बटणं लावायचे इथे आणि हे काजांच्या जागी आणि मग ते काजा आपण लावून असं सुंदरसा फ्रॉक आपला तयार होईल. तर मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. तुम्ही नक्की करा आणि मला कॉमेंट्स करा, शेअर करा. तुमच्याकडून ऐकायला मला खूप आवडतं आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. थँक्यू.